हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. वेलकम टू अनुराज. तर आज आपण बघत आहोत टू हॅवची साध्या वर्तमान काळातील, साध्या भविष्य काळातील आणि साध्या भूतकाळातील रूप. याआधी आपण बघितली होती टू बीची रूप बघितली होती, वर्तमान काळ, भविष्य काळ आणि भूतकाळामध्ये कुठली यूज करतात ते. आज आपण बघत आहोत टू हॅवची रूप बघवणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. टू हॅवची रूपे. आता फर्स्ट आपण बघत आहोत साध्या वर्तमान काळातील, म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये जे यूज करतात आपण ते आधी बघणार आहोत. तर सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये कुठले कुठले यूज करतात, तर त्यात आहे दोन. फर्स्ट आहे हॅव आणि सेकंड आहे हॅज. ही दोन रूप आहेत जी साध्या वर्तमान काळात यूज केली जातात. जेव्हा आपण साध्या वर्तमान काळात बोलतो तेव्हा आपल्याला हे दोन यूज करायचे आहेत. आणि आपण साध्या वर्तमान काळात केव्हा बोलतो, म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये किंवा आहेत असं आपल्याला बोलायचं असेल आपण तेव्हा साधा वर्तमान काळ यूज करतो, म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स यूज करतो. आता हॅव कधी यूज करायचं, तर सिंपल आहे. हॅव कधी यूज करायचं, तर जेव्हा आपण आय, वी, यू आणि दे यूज करू तेव्हा हॅव यूज करायचं. आणि अनेक वचन असेल तेव्हा आपण हॅव यूज करतो. आणि हॅज कधी यूज करतो, ही, शी, इट आणि एक वचन किंवा एखाद्याचं नाव असेल किंवा सपोज एखाद्याचं नाव असेल किरण, तर किरण हॅज, म्हणजे एखाद्याचं नाव असेल ते सिंगल झालं ना, एक क्वेश्चन झालं तर आपण ते हॅज यूज करतो. तर आपण चला बघूया याचे एक्झाम्पल. हॅव आणि हॅज म्हणजे काय, तर आहे, आहोत. आपल्याला असं सांगायचं असेल किंवा समजून सांगायचं असेल की माझ्याकडे पैसे आहेत असं म्हणायचं असेल तर काय, माझ्याकडे म्हणजे माझं, म्हणजे स्वतःला आपण आय बोलतो, आय. पैसे काय असतं, मनी. आणि इथे काय वापरायचं, तर आय असेल तर आपण काय यूज करतो, हॅव. आय हॅव मनी. सिंपली आपल्याकडे एखादी गोष्ट आहे ही जर सांगायची असेल तर आपल्याला सांगायचं असेल तर माझ्याकडे सायकल आहे, म्हणजे आपण काय बोलू, आय हॅव बायसिकल. सायकलला बायसिकल म्हणता. किंवा आमच्याकडे सायकल असेल तर आपण असं बोलू, वी हॅव. जर आपल्याला असं म्हणायचं आहे की त्याला दोन भाऊ आहेत तर आपण काय बोलू, ही हॅज टू ब्रदर्स, म्हणजे त्याला दोन भाऊ आहेत बो, असं. हे ह्याचं एक एक्झाम्पल झालं. आता समजून घ्या. आपल्याला असं म्हणायचं आहे, जसं आपण इथं लिहिलेलं आहे आय हॅव मनी, तर आपल्याला थर्ड पर्सनला उद्देशून म्हणायचं असेल तर आपण काय लिहू, म्हणजे आपण जसं आय लिहिलेलं आहे इथं, तर एक पर्टिक्युलर नेम घ्यायचंय कोणाचं, तर आपण कसं घेऊ शकतो, कोणाचं पण नेम घेऊ शकतो आपण. असं केदार, केदार हॅज ए मनी. किंवा असं म्हणायचं की त्याच्याकडे पैसे नाहीत, केदारकडे पैसे नाहीत. तर असं जर म्हणायचं असेल तर काय लिहायचं, केदार हॅज नो मनी. नो मनी किंवा नॉट मनी. अशा प्रकारे आपण सिंपल एक्झाम्पल मधून बघून घेतलेलं आहे. जसं आपण असं बोलू शकतो, जर आपल्या सगळ्यांकडे जर नोटबुक आहे, स्टुडंट असेल फॉर एक्झाम्पल, तर आपण बोलू शकतो वी हॅव नोटबुक. नोटबुक जर आपल्याला आहे आपल्याकडे, आपण सगळ्यांकडे आपण सांगू शकतो वी हॅव नोटबुक, म्हणजे आमच्या जवळ नोटबुक आहे. किंवा आपण विचारू शकतो यू हॅव नोटबुक, म्हणजे तुझ्याजवळ नोटबुक आहे, असं येऊ शकतं. किंवा मग दे असेल, आपण समजू दे असेल, देचा यूज करायचा, दे हॅव पेन, म्हणजे त्यांच्याजवळ पेन आहे बो, असं. तसं हॅजचा यूज करायचा. हॅजचं सिंपल ही, शी, इट असेल तर असं, शी असं, सी हॅज नोटबुक असं पण येऊ शकतो. साध्या भूतकाळातील म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स मधले हे दोनच रूप आहेत, हॅव आणि हॅज. आपल्याला जर आहे, आहोत असं बोलायचं असेल किंवा आपल्याला समजा असं बोलायचं आहे की पर्टिक्युलरली एखाद्याजवळ फ्लावर्स आहेत, असं म्हणायचं आपल्याला की असं समजून घ्या. तसं पर्टिक्युलर एखाद्याचं नाव घेऊ आपण, मोनिकाजवळ फ्लॉवर्स आहेत, आपण असं काय म्हणू, मोनिका हॅज फ्लॉवर्स, म्हणजे मोनिकाजवळ फुलं आहेत बो, असं. आपल्याला असं बोलायचं असेल तर आपण असं बोलू शकतो. किंवा आपल्याला फक्त समजून घ्यायचंय हॅव आणि हॅज केव्हा यूज करतात, सिंपल प्रेझेंट टेन्समध्ये. किंवा आहोत म्हणजे असं सांगायचं आपल्याला की माझ्याकडे आहे बॉय, हे असं आपण डिस्कस करतो. आपण सपोज आपण म्हणजे सपोज कुठल्या कोर्सला आपण ऍडमिशन घेतलेलं आहे, स्टुडंट आहे, असं नाही की लहान असं मोठं असं, आपण सगळे ग्रुपमध्ये स्टडी करतो. एखाद्याला पेन पाहिजे असेल, कोणी विचारलं कोणाकडे पेन आहे का, तर आपण काय बोलणं सांगू, हो माझ्याकडे हे घे. तर आपण काय सांगू, आय हॅव अ पेन. येस आय हॅव पेन, प्लीज टेक दिस. आपण असं बोलू शकतो.
असं सिंपल वाक्य, सिंपल छोटे छोटे वाक्य बोलून आपण आपली इंग्लिश ॲडव्हान्स करू शकतो किंवा फास्टमध्ये बोलायला सुरुवात करू शकतो. कारण की आपण सपोज आपण टेन्स शिकतोय, ग्रामर शिकतोय म्हणून लगेच आपण इंग्लिश फाडफाड बोलू असं नसतं. तुम्ही कितीही शिकलात किंवा कितीही ग्रामर शिकलात किंवा सगळे पाठ जरी केले तरी तुम्हाला इंग्लिश शिकण्यासाठी तुम्हाला सराव करणं गरजेचं आहे. आणि सराव जर तुम्हाला कोणी नसेल सोबत तर तुम्हाला सराव करायचा असेल तर सिंपल आणि बेस्ट वे हे तुम्ही इंग्लिश पुस्तकं वाचत. म्हणजे ते कसलेही असत, असं नाही की टेक्स्टबुक्ससाठी मोस्ट ऑफ कंटाळा येतो आपल्याला वाचला. कारण की स्टडी असेल, स्टोरी जर वाचायची असेल, तुम्ही लहान मुलांचे बुक्स असतात कॉलेज स्टुडंटचे फर्स्ट सेकंड त्या स्टोरी लिहिलेल्या असतात, तुम्ही त्या वाचू शकता. त्याच्याने तुम्ही सराव करू शकता. इंग्रजी शिकण्यासाठी शिकायचं असेल तर मेन असं समजा 3च गोष्टी इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट वाचन, आपल्याला सगळेजण सांगतात वाचाल तर वाचाल. आपला मराठीमध्ये एक म्हणे वाचाल तर वाचाल. वाचन महत्वाचं आहे आणि वाचता येण्यासाठी आपल्याला वाचतोय ते समजण्यासाठी आपल्याला त्यात काही काही शब्द असतात त्याचा अर्थ मिनिंग समजते. आपल्याला व्होकॅब्युलरी इन्क्रीज करायची आहे आणि वाचन येण्यासाठी आपल्याला ती बाराखडी पाठ करावी लागेल इंग्लिशची, जसं मराठीत बाराखडी असते. त्यानंतरच आपण वाक्य लिहायला शिकतो. आपल्याला बोलता येते मराठी, लहानपणापासून घरात मराठी बोलतो आपण, तर बोलता येते मराठी. पण प्रॉब्लेम काय असतो की आपल्याला ती लिहिता येत नाही. लहान असताना जेव्हा फर्स्ट स्टँडर्डला असतो तेव्हा आपण बाराखडी शिकतो, तेव्हा ती लिहायला शिकतो, त्याच्यातले काही काही शब्द शिकतो, त्यानंतर पण वाचायला शिकतो. त्याच पद्धतीने इंग्लिशचं आहे, आपल्याला बाराखडी शिकावी लागेल आधी, त्यानंतर ओकॅबली आपली इन्क्रीज करावी लागेल व्होकॅब्युलरी, त्यानंतर आपण इंग्लिश कंटिन्यू जर पुस्तक वाचू आपण कंटिन्यू, तर आपल्याला इंग्लिश खूप चांगल्या पद्धतीने बोलता येईल आणि आपला कॉन्फिडन्स मिळेल. अशा पद्धतीने आपली टू हॅवची फर्स्ट साध्या वर्तमान काळातील म्हणजे सिम्पल प्रेझेंटेन्समधले टू हॅवची रूपं कंप्लीट झाली आहेत, ती 2 आहेत, हॅव आणि हॅज. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे फ्रीमध्ये आहे, तर तुम्हाला पण पैसे लागत नाही किंवा मला पण त्याचे पैसे मिळणार नाही आहेत. म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असतील, जर कोणाला गरज असेल त्या गोष्टीची, म्हणजे व्हिडिओ कोणाला शिकण्यासाठी गरज असेल त्याला नक्की शेअर करा. थँक्यू.